हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज मम्मी बटाट्यापासून उपवासाचे थालीपीठ करणार आहे। पण त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी एका प्लेटमध्ये 1 वाटी बटाट्याचा किस, हे बटाटे उकडून किसून घेतले आहेत। 1/2 वाटी वरीचं पीठ, बारीक चिरलेली मिरची, 2 चमचे शेंगदाण्याचे कूट, चवीनुसार मीठ। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। यात लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घेऊया। हे बघा, आता आपला पिठाचा गोळा मळून झाला आहे। गॅसवर पॅन ठेवला आहे। पॅनवर थोडं तेल घालून चमच्याने पसरवून घेऊया। आता आपण पिठाचा एक गोळा घेऊया। तो हातावरच पसरवून घ्यायचा आहे। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करायचा आहे। पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून घेऊया। तुम्हाला जर असं पॅनवर थालीपीठ थापता येत नसेल तर चांगला स्वच्छ सुती कापड ओला करून त्याच्यावर थालीपीठ थापून घ्या। थालीपीठ थापून झाल्यावर बोटाला थोडं पाणी लावून थालीपीठमध्ये छिद्र करून घेऊया। त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने तेल सोडूया। बाजूनी पण तेल सोडायचं आहे। एक साइडने थालीपीठ भाजून झाले की दुसऱ्या साइडने पण थालीपीठ भाजून घेऊया। साइडने तेल सोडायचं आहे। हे बघा, आता आपलं खुसखुशीत असं उपवासाचं थालीपीठ तयार आहे। हे थालीपीठ दह्यासोबत छान लागतं। तुम्ही एकदा बनवून बघा। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।